हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक. सो आपल्या नर्सरीच्या व्हिडिओ नंतर हा आजचा व्हिडिओ स्पेशल आहे बनीच्या टॉयजचा. सो बेसिकली हे सगळे जे आहे ते बनीच्या गिफ्ट्स आहेत. लॉकडाऊनमुळे फिजिकली भेटणं किती अवघड झालं आहे. सो इथल्या मुंबईतल्या किंवा पुण्यातल्या किंवा आपल्या महाराष्ट्रातल्या आणि देशभरातल्या आमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींनी आमच्या बनीसाठी खूप गोड गोड टॉयज पाठवले आहेत. सो त्यांचाच हा एक व्हिडिओ. सो टू स्टार्ट विथ, हे आहे याचा फर्स्ट केक. हे गिफ्ट मी प्रेग्नंट असतानाच माझ्या एका फ्रेंडने पाठवलेलं बनीसाठी. सो दिस इज अ लायब्ररी ऑफ 10 बुक्स. सो मी तुम्हाला एक ह्यातलं बुक काढून दाखवते. सो दिस इज माय फर्स्ट बुक ऑफ वर्ड्स. सो जसं तुम्ही बघू शकाल, ह्यामध्ये डक, गूस, हेन, टर्की अशा वेगवेगळ्या बर्ड्सचं हे बुक आहे. आता हे सेकंड बुक, हे सेकंड बुक आहे कलर्सचं. सो यामध्ये वेगवेगळ्या गोष्टींचा रेफरन्स घेऊन यामध्ये कलर्स दाखवले. इजंट दिस इंटरेस्टिंग? आता मी तुम्हाला त्याचे बाकीचे बुक्स दाखवते. सो हार्ड बुक्स बरोबर त्याच मित्राने माझ्या ह्याच्यासाठी सॉफ्ट बुक्स पाठवलेले. सो हे दोन असे सॉफ्ट बुक्स पाठवलेले. सो दीज आर क्लॉथ बुक्स. दीज आर ऑल्सो कॉल्ड अस क्लॉथ बुक्स. आणि यामध्ये एक स्टोरी लाईन आहे. सो एका स्टोरीवर बेस्ड हे असं बुक आहे. दीज आर व्हेरी सॉफ्ट. सो लहान मुलं ह्याला असं कसंही ह्याच्याबरोबर खेळले, सॉफ्ट टॉय म्हणून खेळू शकतात, सॉफ्ट बुक म्हणून खेळू शकतात, वाचू शकतात. सो वी कॅन ऑल्सो रीड दिस बुक्स टू देम. सो ही असं हे सॉफ्ट बुक आहे. हे एक सॉफ्ट बुक. सो हे एक बुक झालं. आणि सेकंड बुक इज दिस बुक. सो दिस इज द नाईट नाईट पीटर रॅबिट बुक. आणि ह्याचं ह्या बुकमध्ये असं अशी मजा आहे की ह्याच्यामध्ये आवाज येतो. सो मी खूप वेळा ऑब्झर्व केलं की जेव्हा बाईला आम्ही हे सॉफ्ट बुक खेळायला देतो तो ह्या आवाजाला खूप अट्रॅक्ट होतो. मग त्याला फार आवडतो तो आवाज येतो. ही इज ही ऑब्झर्विंग, ही इज रिलेटिंग टू दोज सॉंग्स. सो हे असे हे त्याला बुक्स मिळालेले आहेत. आणि अजून एक टच इन फूल फील बुक मिळालेलं. सो दिस इज दी वन. सो यामध्ये काय आहे की समजा असं आता हा चेक पजामाज आहे. सो ह्यामध्ये त्यांनी एक ब्लॉक असा दिला आहे, तिथे क्लॉथ ॲड केला आहे आणि क्लॉथमध्ये तो फील करू शकतो की जर फिट टू हिम. तो सिमिलरली स्लिपर्सचा फील आहे, परत आपलं टेडी बेअरचा फील आहे यामध्ये. सो असे वेगवेगळे ऑब्जेक्ट्स आणि त्याचा वेगवेगळा फील आहे. सो दिस वॉज ऑल अबाउट बुक्स. सो नेक्स्ट गिफ्ट बनी सॉफ्टवेअर. तुम्हाला माहितीच आहे की आम्ही आमच्या बनीचं नाव डिस्क्लोज केलं नाही आहे. तोपर्यंत आम्ही त्याला बनी म्हणतो. सो माझ्या एका मैत्रिणीने हे क्यूटसं असं रिलेटेबल बनी टॉय त्याच्यासाठी पाठवलेलं आहे. सो हे पण फार गोड आहे. याचा पण मी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे बनीचा इंस्टाग्रामवर. एक रील आहे की त्याला हे पण बनी फार आवडतं आणि ह्याच्याबरोबर तो खूप एन्जॉय करतो. नेक्स्ट इज दिस बेबी एल. सो हेही माझ्या एका मैत्रिणीने त्याला गिफ्ट केलं आहे. सो त्यामध्ये पण हे पण एक फार इंटरॲक्टिव्ह टॉय आहे. सो याच्यामध्ये असं क्लिक केल्यावर वेगवेगळे आवाज येतात आणि वेगवेगळे प्राणी आहेत इथे. आणि त्या वेगवेगळ्या प्राण्यांचे जसे आवाज असतात तसे यामध्ये ते आवाज येतात. माकडाचा आवाज. आवाज खूप क्यूट आहे. हे पण गिफ्ट आम्ही रोज सकाळी त्याला हे ऐकवतो आणि तो स्वतःच ह्याचे बटन्स वेगवेगळे प्रेस करून मजा घेत असतो. सो नेक्स्ट आधी चॉईस हे वेगवेगळे रॅकेज आहेत जे त्याला वेगवेगळ्या फ्रेंड्सने पाठवलेले. हे खूप टिपिकल लहानपणीचे आपले हे असे टॉईज आहेत. आणि हे तर फार आवडतात त्याला. हे असे आवाज करणारे जे टॉईज असतात हे आमच्यासाठी फार हेल्पफुल असतात. जेव्हा तो खूप रडायला लागतो आम्हाला समजत नसतं की नक्की कशामुळे त्याला त्रास होतो. मग असं वाजवलं की त्याचं सगळं लक्ष ह्याच्याकडे जातं आणि तो शांत होऊन जातो. नेक्स्ट इज दिस क्यूट सिम्बा. सो आमच्या एका मैत्रिणीने त्याच्यासाठी ॲक्टिव्हिटी जिम पाठवलेलं. ते पण खूप मस्त ॲक्टिव्हिटी जिम आहे. आणि दॅट वॉज अगेन वन ऑफ दी फर्स्ट गिफ्ट्स दॅट बनी हॅड रिसिव्ह. सो आम्ही तुम्ही बऱ्याच व्हिडिओजमध्ये किंवा फोटोजमध्ये बघितलं असेल आम्ही त्याला त्या जिममध्ये ठेवतो आणि तो मस्त हातपाय मारतो, गोष्टी पकडायचा धरायचा प्रयत्न करत असतो.
ब्युटिफुल गिफ्ट इज दिस मॅप. सो ही पण माझ्या एका मैत्रिणीने पाठवली आहे. ही अशी खूप मोठी छान 5x3 साईजची मॅट असेल. त्यावर वेगवेगळे अल्फाबेट्स लिहिलेले आहेत, वेगवेगळे प्राणी पक्षी आहेत, नंबर्स आहेत. सो दिस प्लेइंग मॅट इज ऑल्सो व्हेरी व्हेरी एसेन्शियल अँड युजफुल. सो आता बनी थोडा थोडा पोटावर राहतो आहे, पालथपण्याचा प्रयत्न करतो आहे. सो मी संध्याकाळी अराउंड 15-20 मिनिट्स तर या मॅटवर ठेवतो आणि तो त्याचा आनंद लुटत असतो, खेळत असतो, मजा करत असतो. सो दॅट इज ऑल अबाउट द मॅट. नाव मुव्हिंग ऑन टू दिस सुपर सॉफ्ट ब्लँकेट. सो ही त्याची खूप सॉफ्ट ब्लँकेट आम्हाला दिली आहे आमच्या एका मैत्रिणीने, जे USला असते. सो असं एक फ्लीस ब्लँकेट दिलं आहे बनीला. त्या मैत्रिणीने ती अजून वापरायला काढलं नाही आहे कारण इथे खूप गरमी आहे. सो आम्ही बहुतेक थंडीत ती वापरायला काढू त्याच्यासाठी. दिस इज ब्लँकेट जाते. आता हे पुढचं गिफ्ट आहे, ही बूस्टर चेअर. सो ही बूस्टर चेअर मला माझ्या कलीग्सने गिफ्ट केली आहे, मला म्हणजे बनीला गिफ्ट होतं ही जी बूस्टर चेअर. सो ही बूस्टर चेअर मला माझ्या प्रोजेक्ट कलीग्सने गिफ्ट केलेली आहे. सो दिस इज ऑल्सो एन अमेझिंग गिफ्ट. दिस इज गेन एन एसेन्शियल गिफ्ट दॅट इज नीडेड. सो ही अशी चेअर आहे. सो ही चेअर आहे ही आपण आपल्या एक्झिस्टिंग चेअरवर पण लावू शकतो आणि ह्याला असे स्ट्रॅप्स दिलेले आहे. सो हे स्ट्रॅप्स आपण लावून की त्याला आपण आपल्या एक्झिस्टिंग चेअरला सेफ करून ह्याला एक एलिव्हेटेड एलिव्हेटेड चेअर बनवू शकतो. सो अदर देन बूस्टर चेअर, फीडिंग चेअर, आपण ही फक्त एक सिम्पल चेअर म्हणून पण बाळासाठी वापरू शकतो आणि जेव्हा त्याला फील करायचं असेल तर ही आपण असं लावू शकतो. सो दिस इज अ 3-in-1 चेअर विच इज यूज फॉर बेबी. सो दिस इज अगेन एन अमेझिंग गिफ्ट. हे जे मी तुम्हाला सगळे दाखवले हे बरीचे गिफ्ट होते इन फॉर्म ऑफ टॉयज और एसेन्शियल्स दॅट आर नीडेड फॉर अ बेबी वेन ही ग्रोज. सो अदर दॅन दिस वी ऑल्सो रिसीव्ड क्लोथ्स फॉर हिम. सो गिफ्ट इन फॉर्म ऑफ क्लोथ्स फ्रॉम फ्यू ऑफ आवर फ्रेंड्स. सो त्याचा पण मी एक व्हिडिओ लवकरच शूट करणार आहे आणि तुमच्यासमोर सादर करणार आहे. सो टिल दॅट, गुड बाय, टेक केअर अँड स्टे सेफ.